महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीच बिगुल वाजले, एकाच टप्प्यात निवडणूक, 20 नोव्हेंबरला मतदान, 23 नोव्हेंबरला निकाल। लोकशाहीतील सर्वोच्च महोत्सवाची घोषणा झाली, 23 नोव्हेंबरला महायुतीच्या विजयाचा जल्लोष करू, फडणवीसांचा शंखनाद। 21 टप्प्यात निवडणूक, 21 टप्प्यात कार्यक्रम, निवडणुकीच्या घोषणेनंतर जयंत पाटलांचा इशारा, आमचं सरकार येणार, मविया नेत्यांना विश्वास। तुम्हाला मुख्यमंत्रीपद देताना आमच्या माणसांनी त्याग केला, जागा वाटपाच्या बैठकी दरम्यान अमित शहांचं सीएम शिंदेंना उद्देशून अत्यंत महत्त्वाचं विधान। वर्षा निवासस्थानी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांची बैठक, जागा वाटपावर शिक्कामोर्तब होण्याची शक्यता। निवडणुका जाहीर झाल्यावर उद्या सकाळी 11 वाजता महायुतीची पत्रकार परिषद, जागा वाटप आणि उमेदवार यादी जाहीर होण्याची शक्यता। नारायण राणे पुन्हा एकदा मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या भेटीला, कुडाळ कणकवली मतदारसंघाबाबत चर्चा सुरू। निवडणुकीत पिपाणी चिन्हावर बंदी नाही, शरद पवारांच्या पक्षाची मागणी, निवडणूक आयोगाकडून अमान्य, तर आयोग फायनल अथॉरिटी, आता काही करता येणार नाही, पवारांची प्रतिक्रिया। वायनाड पोटनिवडणुकीसाठी प्रियंका गांधी मैदानात, काँग्रेसकडून उमेदवारी जाहीर।